मला आता आपलं इथं कशेडीचं बोगदो मुंबईसून गावा येणाऱ्या बोगद्याचं काम चालू आहे. आम्ही जाताना पण ह्या बोगद्यातनं गेलेलो. एकाच बोगद्यातनं 2 वे ट्रॅफिक चालू आहे. बरं, एक 5 ते 7 मिनिटाचा बोगदो हा. हे आता खास तुमच्यासाठी. मधून काही दिसणार नाही. हे बघा, चुकीची जागेवर थांबलेली होते बघा. या चुकीचा हे तुम्ही पाहू शकता आणि बघणाऱ्यांनी तुम्ही पण बघू शकता. बोगद्याचा थेट प्रक्षेपण. लाईटी चालू ठेवणं गरजेचं आहे, कारण बोगदो सरलो